पण डिफरंट फिजिकल क्वांटिटीज बघणार आहोत. त्या फिजिकल क्वांटिटीज ज्या आहेत त्या CGS सिस्टीममध्ये, MKS सिस्टीममध्ये, फूट पाऊंड सेकंड सिस्टीममध्ये आणि SI सिस्टीममध्ये कोणत्या कोणत्या युनिट्सनी मोजल्या जातात किंवा मेजर आउट केल्या जातात ते आपण पाहणार आहोत. CGS, MKS, FPS आणि SI 4 सिस्टीम ऑफ युनिट्समध्ये आपण त्या क्वांटिटीचे युनिट काय आहेत ते पाहूयात. पहिली क्वांटिटी आपण घेणार आहोत लेंथ. ओके, लेंथ CGS सिस्टीममध्ये कशामध्ये मोजली जाते? सेंटीमीटरमध्ये. MKS मध्ये मीटरमध्ये आणि फूट पाऊंड सेकंड FPS सिस्टीममध्ये ती कशामध्ये मोजली जाते? फूटमध्ये मोजली जाते. नेक्स्ट क्वांटिटी आपण पाहणार आहोत मास. वन बाय वन आपण काय करणार आहोत? पाहत जाणार आहोत. मास CGS सिस्टीममध्ये मास ग्रॅममध्ये मोजलं जातं, तर MKS मध्ये किलोग्रॅममध्ये आणि FPS सिस्टीममध्ये ते पाऊंडमध्ये मोजर केलं जातं. ठीक आहे. नेक्स्ट पुढची आपण फिजिकल क्वांटिटी बघणार आहोत टाईम. टाईम ही अशी क्वांटिटी आहे जी सगळ्या सिस्टीममध्ये सेमच मोजली जाते आणि ती सेकंदमध्येच मोजली जाते. ओके, तिचं युनिट वेगळं नाही आहे. ठीक आहे, काय आहे ते? सेकंदच आहे. नेक्स्ट क्वांटिटी आपण पाहणार आहोत करंट. ठीक आहे, करंट क्वांटिटी SI सिस्टीममध्ये मोजली जाते आणि ते कशामध्ये मोजली जाते? इट कॅन बी मेजर्ड इन ए एम्पियर. ओके. नेक्स्ट टेम्परेचर. आता टेम्परेचर ही जी फिजिकल क्वांटिटी आहे ती टेम्परेचर फिजिकल क्वांटिटी SI सिस्टीममध्ये कशामध्ये मोजली जाते? इट कॅन बी मेजर्ड इन ए केल्विन. ओके. नेक्स्ट फिजिकल क्वांटिटी आपण बघणार आहोत एरिया. एरिया CGS सिस्टीममध्ये सेंटीमीटर स्क्वेअरनं मोजला जातो, तर MKS सिस्टीममध्ये मीटर स्क्वेअरनं मेजर आउट केला जातो. नेक्स्ट आपण पाहणार आहोत व्हॉल्यूम. ठीक आहे, व्हॉल्यूम CGS सिस्टीममध्ये सेंटीमीटर क्यूब किंवा क्युबिक सेंटीमीटर, तुम्ही कोणतं युनिट वापरा, CC किंवा सेंटीमीटर क्यूब. ठीक आहे, या किंवा या युनिटमध्ये मोजलं जातं. तर MKS सिस्टीममध्ये ते मीटर क्यूबमध्ये मेजर आउट केलं जातं. नेक्स्ट फिजिकल क्वांटिटी आपण पाहणार आहोत डेन्सिटी. नेक्स्ट क्वांटिटी आपण बघणार आहोत डेन्सिटी. डेन्सिटी CGS सिस्टीममध्ये ग्रॅम पर सेंटीमीटर स्क्वेअरमध्ये मोजली जाते, तर MKS सिस्टीममध्ये किलोग्रॅम पर मीटर क्यूबमध्ये काय केली जाते? मेजर केली जाते. नेक्स्ट क्वांटिटी आपण बघणार आहोत स्पीड. ठीक आहे, स्पीड CGS सिस्टीममध्ये सेंटीमीटर पर सेकंदमध्ये मोजलं जातं, तर MKS सिस्टीममध्ये मीटर पर सेकंदमध्ये त्याला काय केलं जातं? मेजर केलं जातं. नेक्स्ट क्वांटिटी आपण बघणार आहोत व्हेलॉसिटी. व्हेलॉसिटी CGS सिस्टीममध्ये सेंटीमीटर पर सेकंदमध्ये मोजली जाते, तर MKS मध्ये मीटर पर सेकंदमध्ये मोजली जाते. नेक्स्ट क्वांटिटी आपण बघणार आहोत मोमेंटम. नेक्स्ट क्वांटिटी मोमेंटम CGS सिस्टीममध्ये ग्रॅम सेंटीमीटर पर सेकंदमध्ये मोजलं जातं, तर MKS मध्ये किलोग्रॅम मीटर पर सेकंदमध्ये काय केलं जातं? त्याला मोजलं जातं. नेक्स्ट क्वांटिटी आपण बघणार आहोत फोर्स. CGS सिस्टीममध्ये फोर्स डाईनमध्ये मोजला जातो, तर MKS सिस्टीममध्ये तो न्यूटनमध्ये मेजर केला जातो. ठीक आहे. नेक्स्ट क्वांटिटी आपण बघणार आहोत थ्रस्ट. थ्रस्ट CGS सिस्टीममध्ये डाईन किंवा त्याला आणखीन एक युनिट आहे और ग्रॅम वेट याच्यामध्ये मोजलं जातं आणि MKS सिस्टीममध्ये न्यूटनमध्ये किंवा किलोग्रॅम वेटमध्ये काय केलं जातं? मोजलं जातं. अनावधानानं आपण सांगायचं राहून गेलो होतो, वेलॉसिटीला SI सिस्टीममध्ये किलोमीटर पर सेकंदमध्ये पण काय केलं जातं? मोजलं जातं. SI सिस्टीममध्ये. CGS मध्ये सेंटीमीटर पर सेकंद, MKS मध्ये मीटर पर सेकंद आणि SI सिस्टीममध्ये किलोमीटर पर सेकंदमध्ये मेजर केलं जातं. नेक्स्ट फिजिकल क्वांटिटी बघतोय आपण
मॅग्नेटिक पोल स्ट्रेंथ. ओके, मॅग्नेटिक पोल स्ट्रेंथ. मॅग्नेटिक पोल स्ट्रेंथ MKS सिस्टीममध्ये कशामध्ये मोजली जाते तर वेबरमध्ये मोजली जाते आणि SI सिस्टीममध्ये एम्पियर मीटरमध्ये काय केली जाते मोजली जाते. नेक्स्ट आपण बघतोय इंटेन्सिटी ऑफ मॅग्नेटिक फील्ड. इंटेन्सिटी ऑफ मॅग्नेटिक फील्ड CGS सिस्टीममध्ये गॉजमध्ये मेजर आउट केली जाते, तर SI सिस्टीममध्ये वेबर पर मीटर स्क्वेअरमध्ये मोजली जाते किंवा त्याला दुसरं और युनिट आहे टेस्ला. नेक्स्ट फिजिकल क्वांटिटी घेतोय आपण प्रेशर. ओके, प्रेशर CGS सिस्टीममध्ये डाइन पर सेंटीमीटर स्क्वेअरमध्ये मोजलं जातं किंवा त्याचं दुसरं युनिट आहे ग्रॅम वेट पर सेंटीमीटर स्क्वेअर. ओके, MKS सिस्टीममध्ये प्रेशरचं युनिट आहे न्यूटन पर मीटर स्क्वेअर किंवा दुसरं युनिट आहे याचं किलोग्रॅम वेट पर मीटर स्क्वेअर. नेक्स्ट फिजिकल क्वांटिटी घेतोय आपण वर्क. ओके, वर्क CGS सिस्टीममध्ये कशामध्ये मोजलं जातं? इट कॅन बी मेजर्ड इन ए अर्ग. याला दुसरं एक युनिट आहे और डाइन सेंटीमीटर. ओके, MKS सिस्टीममध्ये वर्क जूलमध्ये मोजलं जातं, तर दुसरं त्याचं आणखीन एक युनिट आहे न्यूटन मीटर. नेक्स्ट युनिट आपण पाहणार आहोत पॉवर. पॉवर CGS सिस्टीममध्ये अर्ग पर सेकंड या युनिटनी मोजली जाते, तर MKS सिस्टीममध्ये वॅटमध्ये काय केली जाते मेजर केली जाते. नेक्स्ट आपण पाहणार आहोत एनर्जी. ठीक आहे, एनर्जी CGS सिस्टीममध्ये अर्गमध्ये मोजली जाते, तर MKS सिस्टीममध्ये ती जूलमध्ये मेजर केली जाते. नेक्स्ट क्वांटिटी फिजिकल क्वांटिटी पाहणार आहोत ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. नेक्स्ट फिजिकल क्वांटिटी आपण पाहणार आहोत ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ही जी क्वांटिटी आहे ती MKS सिस्टीममध्ये मोजली जाते मीटर पर सेकंड स्क्वेअरमध्ये. नेक्स्ट फिजिकल क्वांटिटी आपण पाहणार आहोत मुवमेंट ऑफ फोर्स. नेक्स्ट फिजिकल क्वांटिटी पाहणार आहोत आपण मुवमेंट ऑफ फोर्स, आणि मुवमेंट ऑफ फोर्स CGS सिस्टीममध्ये डाइन सेंटीमीटरमध्ये मोजलं जातो, तर SI सिस्टीममध्ये ती न्यूटन मीटरमध्ये काय केली जाते मेजर केली जाते. क्वांटिटी बघणार आहोत आपण हीट. हीट CGS सिस्टीममध्ये कॅलरीमध्ये मोजली जाते, तर SI सिस्टीममध्ये ती जूलमध्ये काय केली जाते मेजर केली जाते. नेक्स्ट क्वांटिटी आपण बघणार आहोत स्पेसिफिक हीट. ठीक आहे, स्पेसिफिक हीट CGS सिस्टीममध्ये कॅलरी पर ग्रॅम डिग्री सेल्सिअसमध्ये मेजर केली जाते, तर ती MKS सिस्टीममध्ये जूल पर किलोग्रॅम डिग्री सेल्सिअसमध्ये काय केली जाते मेजर केली जाते. नेक्स्ट क्वांटिटी आपण बघणार आहोत फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, फ्रिक्वेन्सीला हर्ट्जमध्ये काय केलं जातं मेजर केलं जातं. हर्ट्ज याच्या झेडनं काय केला जातो डिनोट केला जातो, किंवा याचं दुसरं एक युनिट आहे सायकल्स पर सेकंड्स. ओके, मग त्या सायकल्स कोणत्याही क्वांटिटीमध्ये मेजर केल्या जाऊ शकतात. रोटेशन्स पर सेकंड, रोटेशन्स पर मिनिट, त्या क्वांटिटीनुसार ती व्हॅल्यू बदलत जाणार आहे. नेक्स्ट क्वांटिटी आहे चार्ज. ओके, चार्ज कशामध्ये मोजला जातो? चार्ज इट कॅन बी मेजर्ड इन ए कूलोम. ओके, कूलोम इट कॅन बी डिनोटेड ॲज ए C. नेक्स्ट क्वांटिटी आहे कपॅसिटी. ओके, नाव द कपॅसिटी इट कॅन बी मेजर्ड इन ए फॅरेडेज. ओके, फॅरेडेज. नाव इट कॅन देअर साइन इज F. नेक्स्ट पोटेन्शियल. ओके, पोटेन्शियल. पोटेन्शियल कशामध्ये मोजलं जातं? तर पोटेन्शियल व्होल्टमध्ये मोजलं जातं, आणि व्होल्ट इट कॅन बी डिनोटेड ॲज ए V. नेक्स्ट क्वांटिटी इट इज ए लिस्ट काउंट ऑफ. नेक्स्ट क्वांटिटी फिजिकल क्वांटिटी लिस्ट काउंट ऑफ ए स्क्रू गेज. ओके, हा लिस्ट काउंट ऑफ स्क्रू गेज कशामध्ये मोजला जातो? इट कॅन बी मेजर्ड इन ए मिलीमीटर और सेकंड युनिट आहे याचं सेंटीमीटर. नेक्स्ट क्वांटिटी आहे
universal gravitational constant. Universal gravitational constant, and this quantity it can be denoted as a capital G. It is measured in a Newton meter square by kg square. Okay, next quantity आपण पाहणार आहोत self inductance or a mutual inductance. Next quantity self inductance. Self inductance unit आहे Henry. Okay, it is a Henry. Okay, next mutual induction. Mutual induction, it is measured in a inductance, it is measured in a also a Henry. Similar unit for both. Next electromotive force. Next electromotive force. Electromotive force, it can be measured in a volt. Next quantity आहे electrochemical equivalent. Electrochemical equivalent. This quantity it can be measured in a gram per coulomb. Next quantity angular displacement. Now the angular displacement it can be measured in a radian. So their SI unit is a radian, or it is called a rad. Next physical quantity angular velocity. Now this angular velocity it is measured in a rad per second or radian per second. Next physical quantity luminous intensity. Luminous intensity. Now this luminous intensity it can be measured in a candela. Their symbol is CD, or one another unit is a lumens. Lumens it can be denoted as a Ln. Next physical quantity is a luminous flux. Luminous flux. Luminous flux it can be measured in a lumen, and their symbol is Ln. Next quantity is a solid angle. Solid angle. Solid angle it can be measured in a steradian. Steradian. Their symbol is SR. Next physical quantity is a candle power. It is a candle power, and this candle power it can be measured in a candela, and their symbol is CD. Next quantity is the magnetic induction. Magnetic induction or magnetic flux density. It is measured in a Newton per ampere meter. Next quantity is a electric power. Electric power it can be measured in a joule per second, or one another unit is a watt. Next physical quantity is a resistance. Now this resistance it can be measured in a ohm. Their sign is this. Next specific resistance. Next physical quantity specific resistance. Now this specific resistance it can be measured in a ohm meter. Their symbol is ohm meter. Next physical quantity is a quantity of heat. Now quantity of a heat it can be measured in a calories. Next physical quantity is a specific heat. This specific heat it can be measured in a calorie per gram degree Celsius.